वरचीमळेवाड इथं रात्रीच्या सुमारास दिलीप माळकर यांच्या घराशेजारी असलेल्या शौचालयाच्या टाकीत गाय पडली। सकाळी ही घटना लक्षात येताच एकच खळबळ उडाली। काहींच्या मते गवारेडा टाकीत पडल्याची सगळीकडे चर्चा सुरू झाली। यावेळी बघ्यांची गर्दी वाढू लागली। याबाबत तात्काळ वन विभागाला कळवण्यात आलं। वन विभागाचे कर्मचारी चंद्रकांत पडते घटनास्थळी दाखल झालेत। त्यांनी वरिष्ठांशी याबाबत माहिती दिली। प्रथमदर्शनी काही लोकांचं मत ही गाय असल्याचं तर काहींचं मत गवारेडा असल्याचं होतं। मात्र युवकांनी पुढाकार घेत मुक्या प्राण्याला जीवदान देण्याचं ठरवलं। ज्ञानेश्वर तुळसकर, बबन नाईक, प्रवीण मुळीक, आतिश राऊत, दिलीप माळकर, चंद्रकांत मुळीक, अभि मुळीक आणि ग्रामस्थ यांनी तातडीनं प्राण्याला रेस्क्यू करण्याचं काम हाती घेतलं आणि मोठ्या अथक प्रयत्नांनंतर या गायीला जीवदान देण्यात आलं। वन विभागांका सांगितल्यात काय? हां हां येतं म्हणून सांगितलं नी? हां म्हणून बाकीचा हलवक ना दोन एक फरशी कट झाली, मग टाकी उकाळल्याबरोबर तो खाली पडली। लसूण तिथे मी म्हटलं रात्री आर काय घोर येतं म्हटलं उभा मोठा म्हणजे तसं लहान ना पण दिन सारखं काढतो लोक पाल्या गेलो वरचे ह्या पाल्या आणि होते असते आबुली काढली रात्रीच्या वाजता 2 वाजता हा पडलो। म्हटलं 3 वाजता येईल ना पडला आरती कोणतरी असते परत 4 वाजता बाबा म्हटला पण रेडिओ पडलो असते नंतर रेडिओ ना आता हे सकाळी भटवड करायचं राजू तकलीफ बोलले का कळत राहतं शिंगा शिंगा कशी राजू घालून आधी दिसणार ना काय करा माहिती बुरा कशी ते फाडी काढू होय ते फाळी काढून टाकू नाही काढू का होय हे फाडी तू हे काढू नको त्याच्यात फळी घालू नाही रे काढला की अडकता कमानी मग हे भाई बाजू कही बाजू करू सफेद विसरच मारा सांगते रशी घाला एका आता ते जीव नको आधी मारून बना घेता गो गाय असं नाही लागलो येऊ किती जवळ इकडचे तसं